नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी सुधीर गावडे खूप खूप स्वागत करतो तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा ब्लॉग हा विशेष ब्लॉग आहे. विशेष अशासाठी आमच्या लग्नाला आज 25 वर्ष कंप्लीट झाले आहेत. त्यासाठी हा आम्ही आज केक आणलेला आहे. केक दाखव मैत्रिणी. हा केक आणलेला आहे. तर आता तो केक कापून आम्ही आजचा हा बर्थडेचं सेलिब्रेशन करणार आहोत. पहिल्यांदा आपण सुरेखाला विचारूया की 25 वर्ष कशी गेली आणि तू 25 वर्षामध्ये खुश आहेस का? 25 वर्ष छान गेली आणि खूप खुश आहे 25 वर्षामध्ये. तर मंडळी बघा, ती खुश आहे, तिच्या चेहऱ्यावरच कळतं. तर मंडळी, अशी व्यक्ती जर तुमच्या बरोबर असेल तर तुम्ही आयुष्यभर सुखी राहणार आहात. तर तशी तिची कधी डिमांड नसते. ती कधी आम्हाला सांगत नाही माझे हे पाहिजे, मला ते पाहिजे. पण ती नेहमी सगळ्यांना सांभाळून घेते आणि तसं आम्हाला आमच्या पूर्ण कुटुंबाला तिने सांभाळून घेतलं आहे आणि असंच ती यापुढे घेत राहील. तर चला आता आपण केक कापूया आणि आपण बर्थडे सेलिब्रेट करूया. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear mummy papa. Happy birthday to you. थांब ना. आई बाबांच्या 25व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त तू काय आई बाबांना सांगशील? पहिलं तर मम्मी पप्पांना 25व्या लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आजपर्यंत मम्मी पप्पांनी मला कधीच कुठली गोष्ट कमी पडू नाही दिली आहे. कायम सपोर्ट करत राहिले, कायम प्रेम देत आले आणि असेच नेहमी देत राहतील. नक्की नक्की. आणि तुम्ही तुमची प्रगती पुढे करायची आहे. आम्ही तुम्हाला नेहमी सपोर्ट करणार आहोत. बाबांच्या 25व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त तू आई बाबांना काय सांगशील? तर सर्वात पहिलं हॅपी अॅनिव्हर्सरी दोघांना पण. थँक्यू. आणि मग मम्मी पणच्या अॅनिव्हर्सरीला आता 25 वर्ष पूर्ण झाली आहेत. सो मला तू किती कधी वर्षाचा आहेस? मी आता 20 वर्षाचा झालोय. मला असं कधी त्यांना बोलायला लागेल बाबा मला हे घेऊन द्या, आई बाबा हे घेऊन द्या. मला त्यांनी कायम म्हणजे स्वतःहून आणून दिले. मला त्याची बोलायची गरज नाही पडली. अच्छा, तू खुश आहेस नक्कीच. ना? तू खुश आहेस ना? दोघेही तुम्ही खुश आहात ना तर मुलं? तुमची आम्हाला अशीच प्रगती हवी आहे आणि आम्ही तुमच्यासाठी नेहमी चांगलं देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
व्यापार